खूप आभार। नमस्ते, मी वर्षा। आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉग मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत। आजचा दिवस सर्वांना आनंदाचा जाओ। आजचा व्लॉग जरा विशेष आहे। आज आमचे 1K सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे, त्यामुळे आम्ही हा व्लॉग आज बनवणार आहे। आपण आता व्लॉगला सुरुवात करूया। चला तर मग मी तुम्हाला आता आपल्या चॅनलचे लाईव्ह अपडेट दाखवते। या ठिकाणी मी तुम्हाला आपल्या चॅनलचं लाईव्ह अपडेट दाखवत आहे। या ठिकाणी बघा माझा फोटो आहे, इथे खाली आपल्या चॅनलचं नाव आहे वर्षाच ब्लॉग। आतापर्यंत आपले 980 सबस्क्रायबर झालेले आहेत। आता दुपारचे 2:44 झालेले आहे। आजची तारीख आहे 7 मे 2023। आता मी चेक करते किती सबस्क्रायबर वाढलेत आपले। आजचं आपलं टार्गेट आहे 1K सबस्क्रायबर होणार म्हणजे होणारच, आणि आपण तोपर्यंत लाईव्ह अपडेट तुम्हाला देणार आहे। या ठिकाणी आपल्या चॅनलचे लाईव्ह अपडेट चालू आहे। सबस्क्रायबर पण एक एकनी वाढत आहे। सपोर्टमुळे आज आपल्या चॅनलचे 1K सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे, त्यामुळे तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार। पुन्हा भेटूया पुढील नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत धन्यवाद।